स्वागत आहे भावांनो गणराया एडिट्समध्ये एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. भावांनो, आजचा जो आपला ट्युटोरियल आहे त्याची जी इमेज आहे ती तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात. त्याच पद्धतीचं आपण इमेज आज पिक्सल लॅबमध्ये बनवणार आहोत. ही इमेज तुम्हाला बऱ्याच ठिकाणी म्हणजेच डेमो व्हिडिओमध्ये पाहायला मिळाली आहे. त्यासाठी आपल्याला तशी इमेज बनवण्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर असा विंडो येतो. त्यानंतर जो न्यू टेक्स्ट लिहिले आहे त्यावरती टॅप करायचा आणि तो इथे जो वरती डिलीटचा जो ऑप्शन आहे त्या डिलीटच्या ऑप्शनवरती टॅप करून ओकेवरती टॅप करायचं. त्यानंतर थर्ड नंबरचा जो ऑप्शन दिसत आहे सर्वात खाली एच्या शेजारी त्या ऑप्शनवरती टॅप करायचा आणि इम्पोर्टवरती टॅप करून कोणतीही इमेज ज्याला आपल्याला शॅडो ॲड करायची असेल ती इमेज ॲड करून घ्यायची आहे. ह्या इमेजला मला शॅडो ॲड करायची त्यासाठी मी ही इमेज सिलेक्ट केली आहे. त्यानंतर बरोबरवरती टॅप करायचं. त्यानंतर ही जी इमेज आहे ती इथे मधोमध सेट करून घ्यायची आणि थोडी स्मॉल करून घ्यायची. त्यानंतर ही इमेज अनसिलेक्ट करून आणखी एकदा इम्पोर्टच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आणि आणखी एक जी इमेज आहे ती इमेज ॲड करून घ्यायची. ही इमेज ॲड केल्यानंतर बरोबरवरती टॅप करायचं आणि त्यानंतर ही इमेज जी आहे ती अशी ते सेट करून बरोबर हे आधीची आपली जी इमेज आहे तेवढ्याच साईजचे करून ती इमेज अशा पद्धतीने सेट करून घ्यायची. आणि सेट केल्यानंतर हे जे दोन स्क्वेअरचं ऑप्शन दिसत आहे त्या दोन स्क्वेअरच्या ऑप्शनवरती टॅप करायचं. त्यानंतर ते एक मर्जचं ऑप्शन आहे त्या मर्जच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे आणि त्यानंतर त्या दोन्ही इमेज सिलेक्ट करून मर्जच्या ऑप्शनवरती आणखी एकदा टॅप करून ओकेवरती टॅप करायचं आणि आणखी एकदा त्या दोन बॉक्सवरती टॅप करायचं. त्याबरोबर आपली जी इमेज आहे ती तयार होईल. त्यानंतर फोर्थ नंबरचा जो ऑप्शन आहे त्या फोर्थ नंबरच्या ऑप्शनवरती टॅप करून ट्रान्सपरंट इमेज करायची आणि त्यानंतर आपण इमेज सेव्हच्या बटनवरती टॅप करून सेव्ह एज इमेज करून अल्ट्रामध्ये सेव्ह करून घेऊ शकतो.